हॅलो फ्रेंड्स, आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण आपल्या सर्वांचेच फेवरेट असे फ्रेंच फ्राईज म्हणजेच फिंगर चिप्स बनवणार आहोत। हे चिप्स उपवासाला देखील चालू शकतात। हे चिप्स छान विकतच्या सारखे होण्यासाठी काही टिप्स देखील शेअर केल्या आहेत। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात। याच्यासाठी मी इथे बटाटे घेतले आहेत। फिंगर चिप्ससाठी बटाटे घेताना नेहमी असे लांब बटाटे बघून घ्यायचे, म्हणजे मग त्याचे ज्यावेळेस आपण चिप्स कट करतो ते छान लांब सडक येतात। आज आपल्याला या ठिकाणी साधं मीठ आणि काळं मीठ लागणार आहे आणि पाणी लागणार आहे। तळण्यासाठी तेल लागणार आहे। फिंगर चिप्स अगदीच कमी साहित्यात बनवून तयार होतात। तर सर्वात आधी मी हे बटाटे स्वच्छ धुवून घेते। पाहू शकता इथे बटाटे मी धुवून घेतलेत। आता या बटाट्यांचं आपल्याला हे साल काढून घ्यायचं आहे। साल काढण्याने फिंगर चिप्स म्हटलं की मुलांचा अगदी आवडता पदार्थ। पाहू शकता सगळ्या बटाट्यांचे साल काढून घेतले आहेत। आता आपण कट करणार आहोत। त्याच्यासाठी हा थोडासा पुढचा आणि मागचा भाग कट करायचा आणि असा उभा पकडायचा बटाटा। हे काप खूप पातळ नाही करायचेत, आपल्याला जाड जाडच ठेवायचेत काप। पाहू शकता असे आडवे काप सगळ्या बटाट्यांचे करून घेऊयात आपण। तुमच्याकडे जर फिंगर चिप्स कट करण्याचे कटर असेल तर त्यांनी देखील कट केलं तरी देखील चालू शकेल, त्यांनी पण खूप छान कट होतात। हे पाहू शकता अशा प्रकारे आपण हे कट केले। आता आपल्याला हे उभे कट करून घ्यायचेत। आता हे बटाटे आपण लगेच पाण्यात टाकून घेणार आहोत, नाहीतर मग ते काळे पडतील। आणि आता आपण ह्याचे असे उभे चिप्स कट करून घेणार आहोत। पाहू शकता असे एकसारखे उभे चिप्स कट करून घ्यायचेत। पहा हे अशा प्रकारे आपल्याला हे चिप्स कट करून घ्यायचेत। खूप पातळ नाही करायचे, असे थोडेसे जाडसरच ठेवायचेत आणि हे पण लगेच पाण्यात टाकून घ्यायचे। आता मी ह्या बटाट्याचं पण कट करते, ह्या स्लाइसचं। पाहू शकता बटाटे असे एकसारखे घेतले की छान एकसारखे चिप्स कट करता येतात। आता या अशाच प्रकारे मी हे सगळे चिप्स कट करून घेते। ते पाहू शकता हे सगळे चिप्स असे व्यवस्थित कट करून घेतलेत मी। आता याला आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण बटाट्यामध्ये स्टार्च असतं, ते संपूर्ण निघून गेलं पाहिजे। त्यासाठी आपण ह्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे मग चिप्स खूप छान तयार होतात। हलक्या हाताने असं धुवून घ्यायचं आहे। पाहू शकता असं, जेणेकरून हे चिप्स मोडता कामा नये, नाहीतर मग ते तुटून जातील। आता मी ह्यातलं पाणी बदलते। ह्यातलं आधीचं पाणी काढून घेतलं आहे मी। आता पुन्हा पाणी टाकून घेऊयात आणि पुन्हा हे चिप्स असे व्यवस्थित धुवून घ्यायचेत हलक्याच हाताने। हे चिप्स 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत मी, निथळून घेतलेत। आता आपल्याला या चिप्सला हलकंसं वाफवून घ्यायचं आहे। त्याच्यात पाणी टाकून घेऊया। गॅस चालू करते मी। आता या पाण्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की चिप्स याच्यात सोडून घेणार आहोत आपण। पाण्याला छान उकळी आली, आता त्याच्यामध्ये आपण हे चिप्स सोडून घेणार आहोत। आपल्याला 4 ते 5 मिनिटं याच्यामध्ये चिप्स वाफवून घ्यायचेत। खूप शिजवायचे नाही आहेत चिप्स याच्यात, नाहीतर मग व्यवस्थित नाही होणार ते। हलकेच वाफवून घ्यायचेत आपल्याला। मिक्स करून घेऊया। मध्ये मध्ये ह्याला असं वर खाली करून घ्यायचं। आता याला 4 मिनिटं झाली आहेत, मी गॅस बंद करते आणि हे चिप्स आपण व्यवस्थित असे काढून घेणार आहोत। हे पहा अशा प्रकारे वाफवून घ्यायचेत। हे खूप शिजवले नाही आहेत आपण चिप्स। पाणी असं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आपल्याला। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे मग थोडेसे थंड होतील। आता हे चिप्स आपल्याला ह्या स्वच्छ नॅपकिनवर काढून घ्यायचेत, म्हणजे ते व्यवस्थित कोरडे होतील। आपल्याला पूर्णपणे ह्यांना कोरडे करून घ्यायचे चिप्सला, कारण आता आपल्याला याला डीप फ्राय करायचं आहे।
आता आपण एका सुती कपड्याने याला असं कोरडं करून घेऊयात. नॅपकिन वापरलं तरी चालेल. आपले चिप्स थंड होईपर्यंत इथे मी तेल तापायला ठेवते, म्हणजे मग आपल्याला त्याला डीप फ्राय करून घेता येईल. पाहू शकता हे चिप्स मी व्यवस्थित कोरडे करून घेतलेत. आता आपण ह्याला डीप फ्राय करून घेणार आहोत. आता आपण पाहूया तेल गरम झालं आहे का. मी ह्याच्यात हे 1-2 चिप्स टाकून पाहते. तेल छान झालं आहे गरम आपलं. आता आपण बाकीचे चिप्स देखील ह्याच्यात टाकून घेऊया. पहा असे ह्याच्यात थोडे थोडे करून सोडून घ्यायचे. फार गर्दी नाही करायची ह्याच्यात. गर्दी केली की ते व्यवस्थित तळले नाही जाणार. आणि आपल्याला ह्याला खूप ब्राऊन मध्ये तळायचं नाही आहे, कारण 2दा तळून घ्यायचं आहे चिप्सला आपल्याला. थोडेसे फ्राय झाले की आपण काढून घेणार आहोत. थोडासा बदामी रंग आला की आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. एकाच वेळी खूप चिप्स नाही टाकले की ते व्यवस्थित तळले जातात. पहा आता असे थोडंसं ह्याला रंग आला आहे. आपण हे काढून घेणार आहोत. त्याच्यात हे दुसरे बॅच सोडून घेऊया. हे 2 वेळा तळून घेतल्यामुळे छान क्रिस्पी होतात. त्यामुळे पहिल्यांदा एकदा तळायचे, थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि पुन्हा तळून घ्यायचे, म्हणजे मग छान कुरकुरीत होतात हे चिप्स. काढून घेऊयात. पहा हलका बदामी रंग आला आहे. सध्या छान पाऊस पडत आहे. पावसाळी वातावरणामध्ये चहाबरोबर असं काहीतरी चटपटीत खावंच वाटतं. त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. छान स्नॅक्स म्हणून तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता आणि पावसाचा छान आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर हे उपवासाला देखील चालू शकतात, कारण आपण याच्यात फक्त मीठ वापरलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर देखील नंतर वापरू शकता. त्यामुळे हे उपवासाला देखील चालू शकतात. आता हे अशाच प्रकारे मी राहिलेले सगळे चिप्स तळून घेते. आता हे असे मी टिश्यू पेपरवर काढून घेते. आता इथे पाहू शकता हे चिप्स आपले 1 वेळा तळून झालेले आहेत. आता समजा जर पाहुण्यांसाठी तुम्ही हे चिप्स तयार करणार असाल तर या स्टेजलाच, म्हणजे 1 वेळा तळून झाल्याच्या नंतर हे एअरटाईट डब्यात भरायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आणि ज्यावेळेस पाहुणे येतील त्यावेळी आयत्या वेळी हे दुसऱ्या वेळा तळून घ्यायचे, म्हणजे मग पाहुण्यांना हे गरमागरम सर्व करता येतील. आता या चिप्सला मी अजून 1 वेळा तळून घेणार आहे. आपण हे चिप्स पुन्हा दुसऱ्यांदा तळून घेऊया. त्याचप्रमाणे थोडे थोडेच टाकायचे. मगाशी आपण जसे थोडे थोडे चिप्स टाकले होते. आणि छान कुरकुरीत तळून घ्यायचे आता यावेळेस. पाहू शकता दुसऱ्या वेळी तळताना हे पटकन तळून होतात, फार वेळ लागत नाही. गोल्डन रंग लवकर येतो याला. छान क्रिस्पी होतोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकता छान गोल्डन कलर आलेला आहे. कुरकुरीतपणा देखील आला आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता दुसरा घाणा पण सोडून घेऊया आपण. याला पण तसंच तळून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्याला देखील छान गोल्डन कलर आलेला आहे. आपण हे काढून घेऊया. हे बघा कसे क्रिस्पी झालेत. थंड झाले की अजून क्रिस्पी होतात. आता हे अशाच प्रकारे मी बाकीचे राहिलेले चिप्स पण तळून घेते. माझ्या मुलाला फिंगर चिप्स खूप आवडतात. आज तो येणार आहे, मुंबईला शिकायला असतो, तर मग खास मी त्याच्यासाठी आज बनवले. आणि तुमच्याबरोबर मला ही रेसिपी देखील शेअर करायची होती. मुलं हॉस्टेलमध्ये राहत असले की त्यांना आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येत असते. त्यामुळे तो आला की त्याच्यासाठी असे थोडे वेगवेगळे त्याच्या आवडीचे पदार्थ बनवायचा प्रयत्न असतो माझा. पाहू शकता छान कुरकुरीत फिंगर चिप्स तळून झालेले आहेत हे. आता मी ह्याला सेंधव मीठ लावून घेणार आहे. एक प्लेट बघा कसा आवाज येतोय. छान कुरकुरीत झालेत. पाहू शकता मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण ह्याला सेंधव मीठ लावून घेऊया. तुम्ही हवं असेल तर लाल तिखट देखील लावू शकता किंवा मग चाट मसाला देखील याच्यावर लावू शकता. तर सेंधव मीठ आहे त्याचं सगळीकडे व्यवस्थित टाकून घेऊया आणि हलक्याच हाताने छान लावून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी आपण एक डीप तयार करून घेऊया. इथे मी मेयोनीज घेतलेला आहे. मेयोनीज घ्यायचं आहे.
आता या मेयोनीजमध्ये आपण 1 चमचा टोमॅटो सॉस टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. रेड चिली फ्लेक्स टाकले अर्धा चमचा. अर्धा चमचा ओरिगॅनो टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. याच्यात आता थोडंसं सेंधव मीठ टाकून घेऊया. मिक्स करूयात व्यवस्थित. हे मेयोनीजचं डीप आपलं तयार झालं आहे. पहा असं मस्त लागतं ह्याच्याबरोबर खायला. मी टेस्ट करून पाहते. वा, खूप मस्त झालेलं आहे, कुरकुरीत देखील झालं आहे. तर असे हे आपले फिंगर चिप्स किंवा तुम्ही ह्याला फ्रेंच फ्राईज देखील म्हणू शकता, तयार झाले आहेत. ह्या मेयोनीजच्या डीपबरोबर खूप छान चव लागते याची. त्यामुळे तुम्ही हे मेयोनीजचं डीप नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला आजची ही फ्रेंच फ्राईजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या या चॅनलवर मी तुमच्यासाठी नेहमीच अशा नवनवीन छान रुचकर रेसिपीज घेऊन येत असते. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.